तर मित्रांनो, तुम्ही आमचा व्हिडिओ आता बघितलाच, गोंदा वगैरे तुमका दाखवला आणि त्याचबरोबर पूर्ण म्हणजे गोंदाचा जा काय होता, देवीची पूजा वगैरे होती त्या तुमका सगळा दाखवला आणि महाप्रसाद पण आता झालेला असा. आणि त्याचबरोबर आता जी तुमका व्हिडिओ आम्ही घेऊन येला तो व्हिडिओ असो एक खास व्हिडिओ हा, म्हणजे ह्याच व्हिडिओ धायो पण खास हा. तर आपल्या कोकणात खूप सारे म्हणजे सिंधुदुर्गात पण खूप सारे युट्यूबर असतात, पण काही दिवसात काही कालावधीत ना म्हणजे नाव रूपाक येणारे असे जे युट्यूबर आहेत ते जास्त लांबचे नाही, आमच्या इथले असं हरकुळमधले. तर त्यांचं नाव अनिकेत रासम आणि त्या जरी गोंदा निमित्त हे इलेत. तर त्यांच्याशी आमची आज पहिल्यांदा भेट होता. तर आनंद खूप होता पहिल्यांदा भेटताना. तुमका पण त्यांची आम्ही भेट करून देत आहोत. तुम्ही युट्यूबवर त्यांना बघत असाल, पण आमच्या जनावर पहिलीही त्यांची भेट आहे. तर चला त्यांच्याशी आपण बोलायच. तर मित्रांनो, तुमका आता सांगितलंच मी, तर आमच्या कोकणातील एक सुप्रसिद्ध असे युट्यूबर अनिकेत रासम, तर आज ते आमच्यासोबत असत. आज गोंदा निमित्त ते हयलेले, तर त्यांना भेटताना आमका खूप आनंद होता. तर दादा, तुमका भेटून खूप आनंद झालो आणि दादा तुमचे आम्ही व्हिडिओ बघत आहोत. त्याचबरोबर तुम्ही आमका म्हणजे आमच्या चॅनलसाठी पुढे काय मार्गदर्शन करू शकता थोडक्यात? रोज व्हिडिओ करत राहायचा आणि थांबायचं नाही. चुकलाच तर शिकशील, म्हणून चुकणं गरजेचं आहे. चुकत जा, शिकत जाशील. धन्यवाद दादा. आणि अशीच परत भेट होऊ दे. तर मित्रांनो, चला तर खूप बरा वाटलाच. परत आपण यांच्या घरी पण जाणार आहोत, पण थोड्या दिवसांनी नक्की जाणार. दादा पावसाळ्यात शेतीला मदत करायला नक्की येणार.